नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आमच्या भांडूप येथे 27वा भव्य कोकण महोत्सव श्री सुजय धुरत साहेब यांनी आयोजित केला आहे. सुजय धुरत हे आमच्या कोकणचे सुपुत्र आहेत आणि खरोखरच आम्ही सर्व भांडूपकर सुजय धुरत साहेबांचे मनापासून कौतुक करतो की त्यांनी भांडूपमध्ये हा कोकण महोत्सव गेली 26 वर्ष राबवला आहे आणि यावर्षी हे 27वं वर्ष चालू आहे. भांडूप म्हणजे मुंबईतील दुसरं कोकण. येथे तुम्हाला सर्व कोकणी माणसं पाहायला मिळतील. अशा या भांडूपमध्ये सुजय धुरत साहेबांमुळे कोकण महोत्सव भरवला जातो. त्यामुळे बऱ्याच लोकांना कोकण महोत्सवाच्या निमित्ताने एक रोजगाराची संधी प्राप्त झाली आणि या सर्व गोष्टीचं श्रेय जातं ते आमच्या सुजय धुरत साहेबांना. आपण भांडूपला येऊन या कोकण महोत्सवाला अवश्य भेट द्या. ताई, तुमचं नाव सांगा आणि आम्हाला तुमची ओळख करून द्या आणि हा तुम्ही व्यवसाय कधीपासून करता याच्यामध्ये जरा माहिती द्या. माझं नाव सोनाक्षी संदीप चव्हाण. मी भांडूपलाच राहते, पण माझं सगळं हे प्रॉपर गावावरून येतं आणि आम्ही होम डिलेवरी पण देतो आणि मी आज 4-5 वर्ष झाली ह्या क्षेत्रामध्ये आहे. गेल्या वर्षी पण माझा इथे स्टॉल होता. आपलं मालवणी मसाला वगैरे, मालवणी वडेपीठ, परत घावणे पीठ वगैरे, आपले हे कुळीत पिठी वगैरे हे सर्व घरगुती आहे. मालवणी मसाला वगैरे सगळे आमच्या डंकावरती कुटलेले आहेत. होम डिलेवरी पण देतो. कुठेही मुंबईमध्ये लागलं तरीही होम डिलेवरी फ्री. फोन नंबर माझा 8879310852. काजू पण मिळतात का? हो, काजू वगैरे सगळं काजू असतात आमच्याकडे. पापड, लोणचं वगैरे, कोकम सरबत, आंबा ज्यूस वगैरे. सीझनच्या वेळी आंबे वगैरे पण असतात. देवगड हापूस आंबे वगैरे पण होम डिलेवरी वगैरे करतो आणि चार्जेस वगैरे काही नसतात, फ्रीमध्ये. क्वालिटी साईजवरती असते. आंब्याचे तुमचे खराब निघाले तरी आम्ही रिटर्न देतो, पण अजूनपर्यंत कोणाची कंप्लेंट आली नाही आहे. भांडूपला कुठे मिळतं? भांडूपला आपले टेंबीपाडा. तर आम्ही घरपोच देतो. फोन केला माझ्या ह्या नंबरवरती की आम्ही घरपोच देणार. फक्त आधी मला 2-3 दिवस आधी सांगायचं की ताई मला एवढे आंबे पाहिजेत. तुमचा नंबर एकदा पुन्हा सावकाश सांगा. 8879310852. सोनाक्षीचं सर्व असतात. आपले देवगड हापूस आंबा असतो, राजापूरचा असतो आपला, परत इकडचा रत्नागिरी असतो. सगळे असतात. म्हणजे तुम्हाला कोणते पाहिजे ते असते आणि साईज पण असते. ट्रान्सपोर्टरचा पण आंबा असतो, 1200 रुपये डझन. रिटर्न पण देतो, पण अजूनपर्यंत कोणाची कंप्लेंट आली नाही. वाशी मार्केटला गेल्या वर्षी वाशी मार्केट असून सुद्धा इकडून माझ्याकडून 5 डझनाची पेटी मागवली देवगड हापूस आंब्याची, पण तिची पण 5 डझनामध्ये फक्त म्हणते ताई 2च आंबे खराब निघाले. नमस्कार, धन्यवाद.
हम आदिवासी हर्बल हेयर ऑयल से बात कर रहे हैं सर। ये हम आदिवासी के हैं सर, नेचुरल ऑयल बोलते हैं। 108 जड़ी बूटी का तेल होता है सर ये सर इसमें होता है गारंटी का। क्या होता है सर, जो झड़ रहा है, टूट रहा है, पतलापन, खुजली, डैंड्रफ, 7 दिन के अंदर मेला होता है। 10 दिन का, 15 दिन का, महीने का मेला रहता है, उसमें हम गारंटी देते हैं सर। गारंटी क्या होता है सर, जो झड़ना, टूटना, गिरना, खुजली, डैंड्रफ, जो पतलापन, आपको जो बाल झड़ रहा है सर, 7 दिन के अंदर रुकावट हो जाता है सर। ये ऐसा वाला होता है, ये देखिए, ये आधा लीटर का होता है, ये जेंट्स के लिए होता है। इसके 3 महीने का कोर्स होता है सर। इसमें लेडीज़ का होता है सर, ये होता है लेडीज़ के लिए होता है सर। ये लेडीज़ के लिए 6 महीने का कोर्स, ऐसा वाला 2 बाटल, 1 लीटर का होता है, 2 बाटल ये होता है सर। ये देखिए सर, ऐसा वाला यूज़ करिए सर, लेडीज़ के जैसा ऐसा घना ग्रोथ लंबाई करेगा सर। ये 1 साल का बाल है, 1 साल 2 महीने का बाल है सर। ये 1 साल का सर, 1 साल 6 महीने का बाल है सर। हम सालों बार में क्या करते हैं सर, कट करके बेचते हैं। तिरुपति, आंध्र का तिरुपति पता है सर, वहाँ में जाइए सर, हमारे आदिवासी लोग बहुत ज़्यादा मिलेंगे सर। उसमें हम बाल में कट करके भी सेल करते हैं सर, और हम बालों को हम डिक्सेशन भी देते हैं सर। ऐसा होता है सर। ये होता है ओरिजिनल तेल सर। जो अभी में क्या हो रहा है सर, ये डिटेल बोल के तो अमेजोन, फ्लिपकार्ट, ईशो पे आ रहा है, बाई 1 गेट 1 बोल के सर। ये सिर्फ आदिवासी बोल के नाम रहता है सर, फ्रॉड है। ये पानी है सर, बूट पॉलिश का पानी बोलते हैं, ये केमिकल का रहता है सर। हमारे नाम पे फ्रॉड चल रहा है सर। ये ज़्यादा मत यूज़ करिए, मत लगाइए, इसे ज़्यादा झड़ेगा, टूटेगा, पतलापन होगा, गंजापन लाएगा सर। ये यूज़ करके हमारा नाम पे बदनाम हो रहा है, हमारा नाम को फ्रॉड करा जा रहा है सर। हमारा ऑल इंडिया में सब नाम को हमारा बदनाम कर रहा है सर। यही है सर, हम बताना चाहते हैं कि ये अमेजोन वाले, फ्लिपकार्ट वाले मत लगाइए, मत यूज़ करिए सर। ओरिजिनल होगा सर मेले के अंदर, नहीं तो मैसूर, कर्नाटक, पक्षीराजपुर मेरा गांव है सर, वहाँ जाइए, वहाँ लीजिए सर। 2 ही चांस है सर, आपको लेना गया तो गारंटी वाला तेल रख रहा सर।
कुल्फी घ्यावा या दुधापासून नंबर क्वालिटी बनवलेली आहे. मलाई घ्या, चला हाय घ्यावा, मलाई घ्यावा. या लवकरात या. विचार करू नका, मलाई कुल्फी घ्या. फक्त 20 रुपयाला कुल्फी घ्या. या कोकण बाजारला आला मलाईवाला, दिल्लीमधून आला यावा, सगळ्यांना घ्यावा. लो 10 रुपये. लो 10 रुपये. पुढे चला. कोकण महोत्सव 27वा कोकण महोत्सव उपस्थित सर्व रसिक प्रेक्षकांनी होते झालेले आहे. आणि सर्व नागरिकांनी रहिवाशांनी रसिक प्रेक्षकांनी आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी स्वतः घ्यायची आहे. सुवर्ण क्रांती नगरीच्या राज शासनावर मी विराजित झालोय आणि साऱ्या माझ्या प्रजेला न्याय देण्याचं कर्तव्य करतोय. ह्याच्या मुळाचे कारण कोण असेल तर मित्र इच्छा. तरुण पिढीला तरुण राज करता हवाय, तरुण मनाची तरुण मन एकरूप व्हायला हवाय. म्हणून आमच्या विद्याने आम्हाला राज्यारोहण करण्याचं ठरवलं. लवकरात लवकर आमच्या विद्याने आम्हाला राज्यारोहण करण्याचं ठरवलं. ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र आणि वैश्य चारही वर्णी जतोय समोर आम्हाला राज्यारोहण करण्यात आला. आणि याच रत्नागिरीत राजगाडीवर आम्ही अधिष्ठित झालो. सूर्य रेखांकित तेजोमय तेजग्रेट आमच्या मस्तकी चढवण्यात आला. जनतेच्या इच्छा परिपूर्ण करण्याचं कार्य आमच्याकडे घडलं जात आहे. पण ह्याच्या मुळाची कारण कोण असेल तर पराच्या ठिकाणी त्याचं वास्तुस्थान आणि परमेश्वर या संज्ञेला पात्र ठरलेला तो प्रभू परमेश्वर. कुणातरी महाभागाच्या मुखाटे शब्द बाहेर पडले.
आकाशात पतितम तोहम यदागच्छितम सागरम सर्व देवा नमस्कारम माझ्या वैकुंठिका नारायणाच्या चरणी नतमस्तक होतो. होय, पावसाचं पाणी कुठेही पडलं असेल तर ते शेवटी नदी नाल्याच्या वाटे महासागरात जाऊन मिळतंय. तद्वत या भूतलावर कुठल्याही देवतेला कुठूनही नमस्कार केला असेल तर तो माझ्या वैकुंठीच्या नारायणाच्या चरणी जातोय. आणि त्याच अपयशावरती मात करण्यासाठी माझ्या शिवशंभू महादेवांची आराधना केली. त्या शिवशंभू महादेवांना प्रसन्न करून घेतलं. मंगलमय तऱ्हेचा आशीर्वाद मला प्राप्त झाला. माझ्या जीवनात तेव्हा एकदा संधी प्राप्त होईल. त्या देवताला जगाच्या आतून माझ्या क्रोधाच्या त्या आठ चित्ता ऐकवण्यानंतर एखादी कामाच्या पत्त्याला जाऊन दिसली आहे. आणि म्हणतात विचार केला तो पुढचा त्या देवतांना जगाच्या नारायण नामाची जबाबदारी इकडे यावा नाही तर दाखवू पेपर काढून टाक टेम्पो तुम्हारा लगा है नीचे अरे काय नाही ये पूजा फटाफट अरे बिस्कुट अरे खाऊन तो अरे का अरे
छोटा वाला 50 रुपये का है। तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल तिला नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.